नमस्कार मित्रांनो, यावेळेस जर तुम्ही काही फेक क्लेम करत असाल तर 200% पेनल्टी आणि 24% इंटरेस्ट भरायची तयारी ठेवा. लास्ट इयरला काय झालं, बऱ्याच लोकांनी फेक क्लेम केले, जसं की ATCमध्ये LIC असेल, PPF असेल, ATDमध्ये मेडिक्लेम असेल, एज्युकेशन लोन असेल, डोनेशन असेल, बरेचसे फेक क्लेम केले, रिफंड घेतले. पण यावेळेस इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने थोडे चेंजेस केलेले आहेत. जसे की LICचं जर क्लेम करत असाल तर इन्शुररचं नाव, इन्शुरन्सचा नंबर, डेट ऑफ पॉलिसी तुम्हाला दाखवावी लागणार. प्लस जर तुम्ही मेडिक्लेम घेत असाल तरी हेच डिटेल लागणार. आणि जर तुम्ही एज्युकेशन लोनचा क्लेम करत असाल तर बँकेचे नाव, बँकेनं लोन केव्हा घेतलं, बँकेचा अकाउंट नंबर तुम्हाला प्रोव्हाइड करणार. आणि जर तुम्ही यातली कुठलीही गोष्ट फेक क्लेम करत असाल तर तुम्हाला 200% पेनल्टी प्लस 24% इंटरेस्ट तुमच्या टॅक्स व्यतिरिक्त भरावे लागणार. त्यामुळे यावेळेस ITR फाईल करताना जेही क्लेम तुम्ही करताय त्याचे डॉक्युमेंटेशन रेडी करून ठेवा.